चला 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 समोर चला. काऊन काऊन चला चला. हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी इकडे मस्त मजेत आहे आणि ठणठणीत आहे आणि सध्या माहेरी आहे. आणि हे लोक आलेले आहे इकडे गार्डनमध्ये आणि हा गार्डन आहे डिफेन्सचा आणि खूप मोठा आहे आणि मस्त परिसर आहे. तर स्लाईड्स आहे, वेगळे वेगळे झुले आहे, तर बच्चे खूप एन्जॉय करतात इकडे. आणि हा ब्लॉग आहे दुसऱ्या दिवशीचा, जेव्हा सोनाली जायला निघालेली. तर बस हे लोक निघत आहे आणि यांची कॅबसुद्धा आलेली आहे. रोडच्या त्या साईडनी थोडी पुढे त्यांची कॅब उभी आहे. तर बस हे लोक निघालेले. आईसुद्धा सोनालीची पर्स घेऊन निघालेली आणि आम्ही पाठी आलेलो, कारण की परीणला करायचं होतं सी यू टाटा ओके बाय बाय सोनू आईला आणि लेखील दादाला. तर बस आम्हीसुद्धा निघालो त्यांच्या पाठीपाठी. Till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. Bye bye. The storms we chase. Bye कधी येशील मग? हा चल परीन बाय इकडे वा. बाय. पप्पी घेऊन दे, पप्पी घेऊन दे, पप्पी घेऊन दे. थँक्यू. बाय बाय का ना लिखील दे त्याला. आणि बस त्याच्यानंतर आम्ही सुद्धा रात्री गेलेलो मॅक्समध्ये, कारण की आम्हाला सुद्धा थोडेसे कपडे घ्यायचे होते छोट्या बच्चांसाठी. मी घेऊन जाऊ अगं बॅगमध्ये ठेवू शकतो ना. बस परींसाठी थोडेसे टी शर्ट्स वगैरे घेतले आणि आईला आणि भावाला पण काही हवं होतं, तर ते सुद्धा घ्यायला आम्ही इकडे आलेलो होतो. मागच्या वेळेस मी ना ब्लॅक कलरची टी शर्ट्स घेतली होती मॅक्समधून आणि ब्राऊन कलरचे पॅन्टसुद्धा घेतलेले होते. काय आहे ना की त्यांना ब्लॅक कलर एवढं अतिप्रिय आहे ना, की ते म्हणजे लहानपणापासून परींला ब्लॅक कलरचे पॅन्ट्स म्हणजे 5 वर्षामध्ये 5 कपडे दिले त्यांनी, तर ते सगळे ब्लॅक कलरचे होते. तर मी म्हटलं जर त्यांना एवढं आवडत असेल ब्लॅक कलर तर आपणसुद्धा त्यांना द्यावं. तर यावर्षी मी सुद्धा त्यांना ब्लॅक कलरच दिलेला. म्हणजे ज्यांना द्यायला एवढं आवडते तर त्यांना घालायला किती आवडत असेल ना, म्हणून यावर्षी मी त्यांना ब्लॅक कलरच्या 2 टी शर्टा दिल्या. तर बस आत्ता आहे, आजचा दिवस आहे आपला जाण्याचा आणि इकडे मी पॅकिंग करून घेत आहे, कारण की थोडंसं दुपारी बाहेर जायचं आहे म्हणून. आणि काय जेवढ्या लवकर पॅकिंग केली तर एखादी वस्तू सुटली तरी पण ती आपल्याला व्यवस्थित टाकता येते जर सापडली वेळेवर, तर म्हणून पटापट वेळ वाया न घालवता. बस आता आलो आणि आता जायची तयारी झालेली आहे आणि बॅग भरून देते आणि आजच आपल्याला रात्री निघायचं आहे आपल्या पालघरसाठी. तर बस सगळे कपडे काढून घेते आणि यांना व्यवस्थित सेट करून लावते. आणि काय असते ना, एक आठवडा झालेला आणि त्याच्यातूनच वापरलेले, त्याच्यातून काढले, त्याच्यातच टाकलेले, म्हणून पूर्ण अख्खी आपली बॅग मेस्ट झालेली. परीसुद्धा काही टाकून देतो त्याच्यामध्ये किंवा आपला एखादा पॅन्ट काढून आणतो, तर त्याच्यामुळे सगळं खराब झालेलं. हे बघा, ही मी साडी आणली होती पण त्याचा घालायचा अजिबात योग नाही आलेला, तर सगळे कपडे रिकामी करते. तर हा आपण गॉगल आहे ना त्या दिवशी घेतलेला होता लेन्सकार्टमधून, तर हा असा काहीच आहे. आणि आता मी तुम्हाला घालून दाखवते कसं दिसत आहे. आणि गॉगल लावून तुम्हाला सगळं काळा दिसत आहे. तुम्हाला मी कशी दिसत आहे. ऑफरमध्ये होता तर घेऊन घेतलेला. तर जेवढे पण वस्तू आईने दिल्या होत्या तर हे ना सिरीज आहे, बल्ब आहे, हे बघा हा बल्ब आहे कलरफुल. आणि ही दुसरा बॉक्स आहे. तर याच्यामध्ये ओपन करते. हा आहे दिव्याची लाईटिंग. माझ्या घरची जी दिव्याची लाईटिंग होती ती खराब झालेली होती, तर माझ्या भावाने दिलेली. आणि ही आहे सिरीज जी मल्टी कलर असते ना ती. हा बोललेला की माझ्याकडे आहे, तू घेऊन जात आई. आणि अजून एक आहे ही ना जरा असा बटरफ्लायवाली आहे, तो अजून देत होता. मी म्हटलं नको, माझ्याकडे एवढं स्टोरेज नाही आहे घेऊन जायला. तर मग मी इकडे ही जी बटरफ्लाय किंवा स्टारवाली असते ही लावणार. ही आपण क्रिसमस वगैरेमध्ये मस्त लावू शकते, छान दिसते.
आणि हा आहे गोंगरूचा पिकल जे माझ्या बहिणीने आणलेला होता, मी एकच घेतलेला. आणि सोबतच मी घेतलेले आहे भरपूर आपले सावजीचे मसाले. त्याच्यामध्ये चिकन मसाला रस्सा आहे. जेवढे पण मी सवयीचे किंवा सावजी मसाले घेतलेले आहे ते व्हेजमध्ये एक पण नाही घेतलेले. जेवढे पण आपले नॉनव्हेजचे प्रकार आहे त्यामध्ये चिकन आहे, मटण आहे आणि सोबतच फिश आहे तेच घेतलेले. तर हे जे बल्ब वगैरे आहे, जे नाजूक मॅटर आहे, डेलिकेट वस्तू आहे, ते मी खाली पायथ्याची लावत आहे आणि तेवढा आपला स्टोरेज वाढलेला आहे. तर बस आजच जायचं आहे आणि आज मी ताईकडे आलेले आहे म्हणजे पार्लरमध्ये. तर इकडे ना मी फेशियल पण केलेला होता D10चा आणि जेवढे पण त्याचे प्रोसेस आहे ते सगळं मी कॅप्चर केलेले होते आपल्या व्हिडिओ फॉर्ममध्ये. पण त्याचा एक पण व्हिडिओ नाही दिसलेला. माहिती नाही काय बरं झालं, मे बी माझा फोन हँग झालेला आणि मी व्हिडिओ काढले आणि ते कुठेतरी तिकडे मला कॅन नॉट प्ले असं दाखवत आहे. सो ठीक आहे, काही हरकत नाही. आता मग माझा फेशियल झालेला D10चा, त्याच्यामध्ये सगळं प्रोसेस वगैरे झालेला, क्लिनिंग, ब्लीच वगैरे सगळंच मी करून घेतलेलं होतं. आणि मग त्याच्यानंतर मी हेअर कट करायला आलेले. या ताईकडून मी नेहमी हेअर कट करते, म्हणजे जेव्हा पण आम्ही नागपूरला जातो तेव्हा. आणि मला हिच्या हाताची हेअर कटिंग खूप चांगली वाटते आणि हिचं पार्लर पण खूप छान आहे. तर बस असं माझी हेअर कट करून घेतली आणि कुठेतरी मी माझं मेकओव्हर केलेला, म्हणजे लालाच्या लग्नाच्या नंतर मी कुठेतरी केलेला. स्वतःला कोणी म्हणजे असं पॅम्पर करून घेणं पण खूप छान वाटते, मजा येते. आपण स्वतःची कधी काळजी घेत नाही. एक तर माझे केस एवढे पातळ झालेले, वरून ग्रीससुद्धा आहे आणि डॅन्ड्रफसुद्धा आहे. तर थोडंसं स्वतःकडे लक्ष द्यायला हवं, म्हणजे आपण चांगले दिसू. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. केस उघडं सोडायची सवय नाही ना, म्हणून आल्या आल्या घरी केस बांधलेले. सगळी जायची तयारी झालेली आहे. वाजले फक्त 7:05 आणि परींचा वेळ झालेली आहे. पॅकिंग वगैरे सगळं करत आहे. जेवण सुद्धा झालेलं आहे आणि परीन नेमका झोपलेला. हा संध्याकाळीच येऊन झोपतो, म्हणजे सकाळचा उठलेला असतो आणि दिवसभर खेळत खेळत थकून जातो आणि नेमकं संध्याकाळीच झोपतो हा. बस आबासुद्धा येणार आहे आम्हाला सोडायला आणि आईसुद्धा. तर माझे जेवढे पण लगेज आहे ते हे आहे आणि सोबतच एक पर्स आहे आणि महत्त्वाचा लगेज म्हणजे तिकडे झोपलेला आहे तो गादीवर. म्हणजे माझं प्रायर लगेज आहे बाळा. तर बस मी सुद्धा रेडी झालेले आहे आणि वाट बघत आहे. 7:15 वाजले असेल हार्डली. थोडं भाऊ शॉपमध्ये बिझी आहे, तो आला की बस आपण निघूया. तर बस आपली कारसुद्धा आलेली आहे. हो, आली. लो सामान लो. Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading. तर आता आम्ही रेल्वे स्टेशनवर चाललेलो आहो आणि रेल्वे स्टेशनसुद्धा आलेलं आहे. तर बस मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आणि तुम्हाला कसा वाटलेला आजचा माझा मेकओव्हरचा व्लॉग मला नक्की सांगसाल. आवडलेला असेल तर याला लाईक करसाल आणि चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका.